हा प्रश्न विधानसभेत आला होता, विधानसभेच्या पटलावरती आहे. कारण की ज्या दिवशी डीपीटीसी असेल त्या दिवशी पोलीस कमिशनर, मुंबईचे महानगरपालिकेचे आयुक्त या लोकांनी कुठलीही सभा घ्यायच्या नाही. जर पोलीस कमिशनर आणि मुंबईचे आयुक्त ना जर दुसरी मीटिंग याच्यापेक्षा जर मोठी वाटत असेल तर आजची मीटिंग रद्द करा. आणि ज्या दिवशी असेल ना तुम्ही मीटिंग डिस्टर्ब करू नये. तुम्ही प्रश्न विचारला, मी यावर रुलिंग घेतो. मीटिंग चालणार आहे, त्यासाठी नेक्स्ट मीटिंग साठी आपण नक्की सूचना करू की सर्व सदस्य त्याच्या म्हणणार होत आहे. आपण 6 महिन्यानंतर मीटिंग घेत आहे, मीटिंग डिस्टर्ब करून देणार नाही, पण मीटिंग चालणार आहे. डिस्टर्ब नाही करायचे मला, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे मला. आणि तुम्ही मंत्री मला असं बोलू शकत नाही की डिस्टर्ब करायचा, माझा प्रश्न करायचा अधिकार आहे आणि तुम्हाला उत्तर त्याचं द्यावं लागेल. मला तुमच्या प्रश्न विचारायचे अधिकार आहे, मला रुलिंग द्यायचा पण अधिकार आहे. मागच्या टायमाला आणि आमची कमी असतानाही सुद्धा अशी प्रश्न आलेली आहे. त्या टायमाला आम्ही कुठलाही कमिशनर किंवा सीओ एस आर असू द्या किंवा मॉडेल असू द्या, त्यांचे चीफ विचार बजेट याच्यापेक्षा काय इम्पॉर्टंट आहे. आपण आपण प्रायोरिटी जी आहे याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. आपण नेहमी अधिकाऱ्याची बाजू झालेल्या संदर्भात एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.